या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत टायझर. नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्ह. बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवात करूया हेडलाईन्सनं. हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स. रेल्वे प्रवाशांची गैरसोय दूर करण्यासाठी प्रयत्न करणार, आमदार नितेश राणे यांचं आश्वासन. राजन तेलींच्या हस्ते भूमिपूजन, केसरकर समर्थक शिवसैनिकांनी फिरवली पाठ. आणि देवगड बाजारपेठ परिसरात कचऱ्याचं साम्राज्य. हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स. आता पाहूया सविस्तर बातम्या. खूप दिवसांनी एखाद्या शाळेच्या बाजूने गेल्यावरती आपलं बालपण जागं होतं आणि त्याजवळी एखादी प्रार्थना ऐकू आली तर ती आपल्याला शाळेच्या दिवसात घेऊन जाते. सध्या सगळीकडे एकमेकांबद्दल द्वेष भरलेल्या समाजात विलवडे जिल्हा परिषद शाळेच्या मुलांनी केलेली प्रार्थना बरंच काही शिकवून जाते. ऐकूयात. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्हचं YouTube चॅनल. अनंत टी दे रिफ्रेश हमी.
कुडाळमधील रेल्वे स्थानकांच्या सुशोभीकरणासाठी तब्बल 6 कोटींमध्ये खर्च केले जाणार आहेत. 6 कोटी खर्च करून हे रेल्वे स्थानक सुसज्ज करण्यात येणार आहे. या कामाचा शुभारंभ मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत ऑनलाईन पद्धतीने करण्यात आला. या समारंभास कुडाळ रेल्वे स्थानकात प्रत्यक्षात माजी खासदार निलेश राणे उपस्थित होते. पाहूयात. मागच्या 1 वर्षामध्ये महाराष्ट्र शासनाने केलेली कामं, मागच्या कित्येक वर्षाचा बॅकलॉग भरून काढण्याचं काम शिंदे फडणवीस साहेबांच्या सरकारमुळे झालं. त्या गोष्टीसाठी आपण त्यांचे सगळ्यांचे आभार मानण्यासाठी इथे जमलेलो आहोत असंही मी समजतो. कोकणाला एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये जो निधी मिळतोय, सिंधुदुर्ग जिल्ह्याचा जो बॅकलॉग मागच्या अनेक वर्षापासून भरला गेला नव्हता, तो सन्माननीय आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय रवींद्रजी चव्हाण साहेबांच्या माध्यमातून तो भरला जातोय, तो आपल्याला मिळतोय. आणि म्हणून आपण सगळ्यांनी त्यांचे आभार मानले पाहिजे. मोठ्या प्रमाणामध्ये पैसा हा आपल्या जिल्ह्यामध्ये दिसू लागला. जे 2014च्या अगोदर जेव्हा राणेसाहेब पालकमंत्री होते तेव्हा जे चित्र आपल्या जिल्ह्यात होतं, ते चित्र सन्माननीय रवींद्र चव्हाण साहेबांनी परत एकदा आपल्याला दाखवण्यासाठी आपल्याला अनेक उपक्रमाच्या माध्यमातून आणि अनेक सरकारी योजनांच्या माध्यमातून आपल्याला ते पाहायला मिळत आहे. मला आजही आठवतं, चव्हाण साहेबांनी हे सरकार बसलं होतं आणि आम्ही ट्रेननी प्रवास करणार होतो, तेव्हा हे सगळे लगतचे रस्ते हे कोणाकडे कसे, याचा साधारण एस्टिमेट किती निघू शकतं, साधारण लागणारा पैसा किती, अधिकाऱ्यांना बसवून त्यांनी सगळ्यांची आखणी केली. आणि आज जवळपास 1 वर्ष या सरकारला पूर्ण झाल्यानंतर, किंवा आपण 1 वर्षाच्या आसपास आहोत, त्यांनी तेव्हा जो काही ती जी काय आखणी केली होती ते आज अस्तित्वात. आपण हे सगळे जे काही 6 कोटी, 3 तालुक्यांना 6 कोटी आणि आपल्या ओरस तालुक्याला 5 कोटी, हे जे आपल्याला दिसतंय ना, ही आखणी त्यांनी मागच्या 60 महिन्यापूर्वी केली होती की हे सगळे मला रस्ते दुरुस्त करायचे. सुशोभीकरणासाठी आजूबाजूचा परिसर आणि त्याला लागणारा पैसा हा नेमका किती असू शकतो याची आखणी अनेक महिन्यांपूर्वी झाली आहे आणि त्याचा साक्षीदार मी आहे. आणि म्हणून चव्हाण साहेब, आपले जेवढे आभार मानावे तेवढे कमी आहेत. आणि आपण चुकतं माप आमच्या कुडाळ मालवण मतदारसंघालाही दिलं. पुऱ्या जिल्ह्याला प्रत्येक मतदारसंघाला 1 स्टेशन आणि कुडाळ मालवण मतदारसंघाला 2 स्टेशन दिले. त्याबद्दलही आपल्या साहेबांचे आपण आभार व्यक्त करूया. आपण या कार्यक्रमाला आलात आणि शासन म्हणून, महाराष्ट्र शासन म्हणून जे काही झपाट्याने निर्णय घेत चाललेत, पत्रकारांनी त्यांची दखल घ्यावी. कारण का साधारण असे निर्णय इतक्या वेगाने आपण अनेक वर्ष बघितले नव्हते. मी खासदार या नात्याने काम केलेलं आहे आणि तेव्हा जो कामाचा झपाटा होता आणि आज जो आपल्याला कामाचा झपाटा दिसतोय, तो खरोखरच आपल्या जिल्ह्याला, जे आपण 8-9 वर्षापासून मागे गेलो होतो, ते आपल्याला पुढे 25 वर्ष आपला जिल्हा कसा दिसावा, त्याची ठेवण कशी असावी, त्याच्यासाठी आपले हे सगळे नेते मंडळी, सन्माननीय उपमुख्यमंत्री असतील, सन्माननीय आपले मुख्यमंत्री असतील, त्यांनी आपल्याला जी काही दिशा दिली आहे ती आपल्याला स्थानिक माध्यमातून आपल्याला पुढे न्यायचे. आपण सगळ्यांनी इथे आल्याबद्दल मी तुमच्या सगळ्यांचे आभार व्यक्त करतो. आमच्या महाराष्ट्र शासनाचे आभार व्यक्त करतो. अधिकारी वर्ग आज कामाचं नियोजन आणि आयोजन हे अतिशय चांगलं आणि उत्तम केल्याबद्दल आपलाही आभार व्यक्त करतो आणि आपल्यालाही शुभेच्छा देतो. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. सिंधुदुर्गात प्रथमच बायपास शस्त्रक्रिया, हृदयरोग निदान आणि उपचार एकाच ठिकाणी. बायपास शस्त्रक्रिया, एंजिओग्राफी, एंजिओप्लास्टी, हृदयाची सोनोग्राफी, ट्रेडमिल चाचणी, हृदयविकार तपासणी अशा अत्याधुनिक सुविधा. MJPJAY योजनेअंतर्गत बायपास आणि एंजिओप्लास्टी अगदी मोफत. आवश्यक कागदपत्रे, ओळखपत्र, मतदान कार्ड, आधार कार्ड, रेशन कार्ड, बँक पासबुक, मोबाईल नंबर, कॅशलेस सेवा उपलब्ध.
सुपर स्पेशालिटी लाईफटाईम हॉस्पिटल, पडवे, कसाल मालवण मार्गालगत, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग. कुडाळ नगरपंचायतीच्या हद्दीतील केळबाईवाडी ते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगरपर्यंतच्या ओहोळ मोजणी विषयावरून भाजपचे स्वीकृत नगरसेवक गणेश भोगटे यांनी सत्ताधारी भ्रष्टाचारी आहेत हा आरोप केल्यानंतर उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना व भाजप नगरसेवकांमध्ये खडाजंगी झाली. नगराध्यक्ष अक्षता खटावकर यांनी या विषयावरती सुवर्णमध्य काढलं जाईल असं सांगितल्यानंतर या विषयावरती पडदा पडला आहे. कुडाळ नगरपंचायतीची सर्वसाधारण सभा आज कुडाळ नगरपंचायतमध्ये संपन्न झाली. या सभेमध्ये मुख्यत्वे कुडाळ शहरातील जे नैसर्गिक स्रोत आहेत म्हणजे वहळ, नाले या संदर्भात चर्चा झाली. भूमी अभिलेख या विभागाने कुडाळ केळबाई वाडी ते आंबेडकर नगरपर्यंत जो वहळ आहे त्याच्या मोजणीसाठी 13 लाख रुपये भरावे लागतील असं पत्र पाठवलं.
या संदर्भात आमचे स्वीकृत नगरसेवक गणेश भोगटे यांनी अनेक प्रश्न प्रशासनाला विचारले. तसेच हे वहळ संरक्षित करावे याबाबत मी स्वतः नगरपंचायतीला निवेदन दिलं होतं. यामागे उद्देश असा आहे की हे वहळ संरक्षित नसल्यामुळे बिल्डर लॉबी या वहळांवर मोठ्या प्रमाणावर अनधिकृत बांधकामं करत आहेत आणि त्या बांधकामांचा फटका आजूबाजूच्या नागरिकांना पावसाळ्यामध्ये बसत आहे. या वहाळांचे पाणी लोकवस्तीमध्ये घुसून लोकांना त्याचा त्रास होतो, त्यांचे नुकसान होतं आणि त्यामुळे आम्ही म्हणत होतो की हे वहळ संरक्षित करण्यासाठी सगळ्यात म्हणजे कुडाळ शहरातील जेवढे वहळ आहेत ते संरक्षित करावे, त्यांची मोजणी करून त्यांची सीमा निश्चित करावी. या विषयावरून शिवसेना आणि आमच्या भाजपच्या नगरसेवकांमध्ये चांगली शाब्दिक चकमक झाली. अखेर या विषयावर तोडगा काढण्यासाठी नगराध्यक्ष आणि मुख्याधिकारी यांनी असं ठरवलं की तहसीलदार आणि नगरपंचायत यांची संयुक्त बैठक घेऊन या विषयाचा सुवर्णमध्य काढावा, नागरिकांना सुद्धा त्याचा त्रास होऊ नये हे पाहणे गरजेचं आहे. हे सांगितल्यावर हा विषय नगराध्यक्ष आणि सीओनी तोडगा काढण्यासाठी निश्चित केला. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. अनंत टिप्या रिफ्रेश व्हा. स्वप्नामध्ये पाहिलेला स्वर्ग जणू भासतो, असा जगा वेगळा कोकण मज साजतो. ओ गंध लाल मातीचा मोहवितो या मनाला जाऊ दे रे महाराजा. होय महाराजा. आणि संसर्ग हालचाली करणाऱ्या बुलबुली चोरूची बुद्धी धाव दे रे महाराजा. होय महाराजा. प्रसाद कर ह्याची शिरवणी कर आणि हा ठेव. पुढे नकोच नको हेच काय ते बंदोबस्त करी. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. उज्ज्वल भवितव्य आपल्या मुलामुलींचं सर्वाधिक योगदान नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूलचं. होय, आदर्श एज्युकेशन सोसायटीचं नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल नडगिवे. उच्च शिक्षित अनुभवी स्टाफ, 10वीचा 100% रिझल्ट, डिजिटल शिक्षण प्रणाली, सुसज्ज लायब्ररी आणि लॅबोरेटरी, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन, कला क्रीडा सांस्कृतिक क्षेत्रासाठी प्रोत्साहन आणि व्यक्तिमत्व विकास यासह अनेक सुविधा. प्री प्रायमरी ते 10वी आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. देवगड बाजारपेठ परिसरात कचऱ्याचं साम्राज्य निर्माण झालं असून कचऱ्याची विल्हेवाट योग्य रीतीने लावण्याची मागणी ग्रामस्थांमधून होते. पाहूयात.
दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं युट्यूब चॅनल. सिंधुदुर्गात प्रथमच बायपास शस्त्रक्रिया, हृदयरोग निदान आणि उपचार एकाच ठिकाणी. बायपास शस्त्रक्रिया, एंजिओग्राफी, एंजिओप्लास्टी, हृदयाची सोनोग्राफी, ट्रेडमिल चाचणी, हृदयविकार तपासणी अशा अत्याधुनिक सुविधा. MJPJAY योजनेअंतर्गत बायपास आणि एंजिओप्लास्टी अगदी मोफत. आवश्यक कागदपत्रे, ओळखपत्र, मतदान कार्ड, आधार कार्ड, रेशन कार्ड, बँक पासबुक, मोबाईल नंबर. कॅशलेस सेवा उपलब्ध. सुपर स्पेशालिटी लाईफ टाइम हॉस्पिटल, पडवे, कसाल मालवण मार्गालगत, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील 4 रेल्वे स्थानकांच्या परिसरातील सुशोभीकरण आणि रस्ते काँक्रिटीकरण करण्याच्या कामाचं भूमिपूजन आज करण्यात आलं. कणकवली रेल्वे स्थानक भूमिपूजनावेळी आमदार नितेश राणे यांनी रेल्वे प्रवाशांची गैरसोय दूर होण्यासाठी आपण प्रयत्न करणार असून जिल्ह्यामध्ये उतरल्यानंतर रेल्वे प्रवाशांना एअरपोर्टवरती उतरल्यासारखं वाटल्याचा देखील भास होईल असं सांगितलं. भविष्यात आपण येणाऱ्या पर्यटकांना चांगल्या सुविधा देण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचंही नितेश राणे यांनी सांगितलं. पाहूयात. अतिशय महत्त्वाचा क्षण आमच्या कोकणाच्या इतिहासामध्ये आम्हाला सगळ्या जणांनाच अनुभवायला भेटला. सन्माननीय मधुवन दंडवटे साहेबांनी कोकण रेल्वे आल्यानंतर महाराष्ट्रातल्या विविध शहरांबरोबर आणि अन्य राज्यांबरोबर आमच्या कोकणाला जोडण्यासाठी ही कोकण रेल्वे सुरू झाली. आणि त्यानंतर आज आमचे जिल्ह्याचे पालकमंत्री, राज्याचे PWD मंत्री सन्मान्य रवी चव्हाण साहेबांनी ह्या सगळ्यात रेल्वे स्थानांचं सुशोभीकरणाचं आणि इकडे जोडणाऱ्या रस्त्यांचं कॉन्क्रिटीकरणाचं कामाचा शुभारंभ आज ह्या निमित्ताने त्यांनी घेण्याचं ठरवलेलं आहे. हा निर्णय फार महत्त्वाचा आहे कारण का कोकण एक पर्यटनाच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचा भाग आहे आणि इकडे येणारा पर्यटक, इकडे येणारा चाकरमानी हा पहिलं पाऊल जे टाकतो ते आमच्या रेल्वे स्टेशनच्या माध्यमातून कोकणाकडे आत येतो. म्हणून ह्या पूर्ण परिसराचं, जसं आता रवी चव्हाण साहेबांनी किंवा आमच्या देवेंद्रजींनी उल्लेख केला की ह्या पूर्ण परिसराचा विमानतळासारखा अनुभव आला पाहिजे, जेणेकरून आल्या लगेच एक वेगळा अनुभव आणि एक वेगळी आठवण घेऊन ते आपल्या शहराकडे आणि आपल्या घराकडे गेले पाहिजे. अशा दृष्टिकोनातून एक महत्त्वाचा निर्णय आमच्या रवी चव्हाण साहेबांच्या नेतृत्वात घेतलेला आहे. आज जसं ह्या बाहेरचं सुशोभीकरण होत आहे त्याचबरोबर तिथे शेड, जिथे रेल्वे प्रवासी उभे असतात तिकडे वरती शेडचं पण टाकण्याचं काम आम्ही ह्या निमित्ताने घेणार आहोत, जेणेकरून तीही गैरसोय कशी दूर होईल याही निमित्ताने निर्णय आम्ही घेतलेला आहे आणि त्या पद्धतीचं काम या येणाऱ्या काळामध्ये आपल्याला दिसणार आहे. आपण अगर याचं 3D प्लॅन व्यवस्थित पाहिलं तर त्याची प्रत आम्ही आपल्या माध्यमातून पाठवू. त्याच्यात एक गार्डन आणि तो मोकळा भाग आहे जिथे अगर तिथे STचं पण पार्किंगची सुविधा दिलेली आहे आणि STची गाडी असो किंवा रेल्वे थोडं मागे पुढे झालं तरी पण तिथे लहान मुलांचं गार्डन असो, ज्येष्ठांना तिथे बसून वेळ घालवण्यासाठी, एकंदरीत चालण्यासाठी पण त्याचं सोय त्या भागात केलेलं आहे. शेवटी ज्या खासदारांबद्दल आपण उल्लेख केलेला आहे आता ते काही महिन्यासाठी जाईल. आता व्हेंटिलेटरवर आहेत. आता तो व्हेंटिलेटरची वायर आम्ही 2024ला खेचणार आहोत आणि मग त्यानंतर आमच्या इकडचे जे आत्तापर्यंतचे खासदार जे 10 वर्षामध्ये आमच्या कोकणाला काहीच करू शकले नाहीत त्यांना राजकीय भावपूर्ण श्रद्धांजली आम्ही 2024ला देणार. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं युट्यूब चॅनल. तांबूस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी, दिशा नाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी, निर्भेळ आणि
गोकुळ लई भारी, निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी, चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी. गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ, अस्सल चव कोल्हापूरची. चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी. सावंतवाडी स्थानकांच्या सुशोभीकरणाचे ऑनलाईन भूमिपूजन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते तर सार्वजनिक बांधकाम मंत्री तथा पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत झालं. यावेळी केंद्रीय मंत्री नारायण राणे, शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर, उद्योग मंत्री उदय सामंत, मंत्री अदिती तटकरे ऑनलाईन उपस्थित होते. तर आमदार नितेश राणे, माजी खासदार निलेश राणे, माजी आमदार राजन तेली हे रेल्वे स्थानकांमध्ये उपस्थित होते. दरम्यान सावंतवाडी स्थानकाचं भूमिपूजन भाजपा नेते माजी आमदार राजन तेली यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांचं समर्थक शिवसैनिक अनुपस्थित राहिल्याचं चित्र पाहायला मिळालं. राजन तेली यांच्यासह जिल्हा बँक अध्यक्ष मनीष तळवी, माजी नगराध्यक्ष संजू परब, जिल्हा बँक संचालक महेश सारक, रवी मडगावकर, भाजपचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. रेल्वे स्थानक अंतर्गत रस्त्याचं कॉन्क्रिटीकरण, सुशोभीकरण आदींसाठी 6 कोटी 20 लाख रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. गणेश चतुर्थीपूर्वी यातील जास्तीत जास्त कामे पूर्ण करावीत अशी अपेक्षा यावेळी राजन तेलींनी व्यक्त केली आहे. परंतु केसरकर समर्थक शिवसैनिकांनी या सोहळ्याकडे फिरवलेली पाठ चर्चेचं कारण ठरली आहे. सत्तेत एकत्र नांदणाऱ्या शिवसेना नेते शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्यावर सडकून टीका करण्याची एकही संधी भाजपचे माजी आमदार राजन तेली सोडत नाहीत. रेल्वे स्थानकांच्या सुशोभीकरणाचं त्यांच्या हस्ते भूमिपूजन करण्यात आलं. त्यामुळे केसरकर समर्थक शिवसैनिकांनी या कार्यक्रमाकडे पाठ फिरवल्याची जोरदार चर्चा राजकीय वर्तुळात आहे. शिवसेना वेंगुर्ला तालुका प्रमुख नितीन मांजरेकर, उपजिल्हा प्रमुख सुनील मोरजकर, उपतालुका प्रमुख देवा कांबळी हे पदाधिकारी कार्यक्रमास उपस्थित होते. परंतु भूमिपूजनाच्या फोटो सेशनवेळी फ्रेममधून ते बाजूला होते. सावंतवाडी तालुक्यातील जिल्हा प्रमुख अशोक दळवी, सावंतवाडीचे तालुका प्रमुख बबन राणे, शहर प्रमुख हेमराज उर्फ बाबू कुडतरकर यांसह दोडामार्गचे शिवसेना पदाधिकारी कार्यकर्ते यावेळी दिसून न आल्यानं राजकीय गोटात जोरदार चर्चा रंगताय. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. हेडलाईनचे प्रायोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स. रेल्वे प्रवाशांची गैरसोय दूर करण्यासाठी प्रयत्न करणार, आमदार नितेश राणे यांचं आश्वासन. राजन तेलींच्या हस्ते भूमिपूजन, केसरकर समर्थक शिवसैनिकांनी फिरवली पाठ. आणि देवगड बाजारपेठ परिसरात कचऱ्याचं साम्राज्य. हेडलाईनचे प्रायोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स. आता इथे थांबूयात. पाहत राहा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज. कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.